गोकर्णीचं जे फुलझाड असतं त्याला खूप सुंदर असं फ्लावरिंग येतं. तर फुले येऊन गेल्यानंतर त्याला शेंगा तयार होतात आणि आपल्याला त्याच्या शेंगांपासून त्याचं रोप बनवता येतं. रोप बनवण्यासाठी आपल्याला अशा परिपक्व शेंगा लागणार आहेत. तर त्यापासून आपण त्याचं रोप बनवू शकतो सीड जर्मिनेशन प्रोसेसनी, म्हणजेच बिया अंकुरित करून. तसेच याच्या फांदीपासून म्हणजे स्टेम कटिंग पासून सुद्धा याचं रोप बनतं. थोडीशी जाडसर अशी कटिंग घ्यायची, त्यापासून सुद्धा तुम्ही त्याचं रोप बनवू शकता. आज आपण त्याचं रोप हे बियांपासून म्हणजे सीड जर्मिनेशन पासून कसं बनवायचं ते पाहूयात. तर आपल्याला शेंग लागणार आहे अशी परिपक्व झालेली. रोप बनवण्यासाठी आपण शेंगा कलेक्ट केल्या आहेत. तर ते साधारण अशा असतात. तर आपण त्या काढून घ्यायच्या त्या शेंगेतून आणि आता आपण त्याच्यासाठी लागणारं मातीचं मिश्रण बनवूया. बिया अंकुरित करण्यासाठी मी गांडूळ खत आणि बागकामाची माती याचं मिश्रण वापरणार आहे. तर जवळपास 80% बागकामाची माती आणि 20% खत आहे. तर हे गांडूळ खत आहे. दोन आपण कंपोस्ट आणि माती मिक्स करून पॉटमध्ये भरणार आहोत आणि बिया पेरून द्यायच्या आहेत. बिया पेरून झाल्यानंतर राहिलेलं मातीचं मिश्रण त्याच्यावरती असं भरून द्यायचं, जेणेकरून बिया झाकल्या जातील. पॉटला पाणी द्यायचं आणि तो सनलाईटमध्ये ठेवायचा. पॉट किंवा जे काही कंटेनर आहे, रोप तयार होतं. खूप इझी असतं गोकर्णाच्या झाडापासून त्याचं रोप बनवणं. प्लांट अपडेट आहे. आपलं गोकर्णाचे रोप तयार झाले आहेत सीड जर्मिनेशन पासून, पाहू शकताय. खूप हेल्दी आणि छान अशी रोपं आहेत. तर हे रिपोर्ट करायचे नंतर ग्रो झाल्यानंतर. इतके ग्रो झाल्यानंतर तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या कुंडीमध्ये किंवा जमिनीमध्ये ते रिपोर्ट करू शकता. रोप बनण्याची प्रोसेस जर खूप मोठी वाटत असेल तर तुम्ही डायरेक्टली एखाद्या कुंडीमध्ये तुमच्या जवळच्या ह्या सीड्स पेरू शकता किंवा अशा मोकळ्या जरी करून त्यामध्ये पेरल्या तरी त्याचं रोप बनतं. पाहू शकताय त्याचं रोप तयार झालं आहे. असंच मी त्याच्या बिया त्याच्यामध्ये मोकळ्या करून टाकल्या होत्या. इझी आहे खूप याचं प्लांट बनवणं. तर नक्की ट्राय करा. गोकर्ण ह्या फुलझाडाच्या शेंगांपासून आपण त्याचं रोप बनवू शकतो, पण त्याच्या कटिंग पासून सुद्धा त्याचं रोप बनवता येतं. तर साधारण अशी हार्डवूड कटिंग घ्यायची आहे, थोडी मॅच्युअर झालेली. जर तुम्ही कटिंग पासून त्याच्या रोप बनवणार असाल तर ती कशी कटिंग बनवायची तेही पाहूयात. नको असलेल्या फांद्या ब्रँचेस ज्या असतात त्या कट करायच्या आहेत आणि कटिंग बनवायची आहे. छोटीच बनते याची कटिंग. खालून अशी तिरकी कट करायची तिला शार्प. तर अशा छोट्याशा कटिंग पासून सुद्धा आपण त्याचं रोप बनवू शकतो. तर अशा आपण कटिंग बनवून घ्यायच्या आहेत आणि आपण आपल्या मातीच्या मिश्रणात त्या लावणार आहोत. यासाठी मी वापरला आहे वाळू आणि बागकामाची माती. सध्या कंपोस्ट नाही वापरायचं. कटिंग डेव्हलप झाल्यानंतर तुम्ही त्यात कंपोस्ट वापरू शकता रिपोर्टिंगच्या वेळेस. सर्व कटिंग आपण अशा त्या लावून घ्यायच्या आहेत. बिया अंकुरित करून गोकर्णीच्या फुलझाडाचं रोप बनवणे ही खूप कॉमन पद्धत आहे. आपण त्याच्या स्टेम कटिंग पासून म्हणजे झाडाच्या फांदीपासून सुद्धा त्याचं रोप या पद्धतीने बनवू शकतो. थोडी जाडसर मॅच्युअर्ड अशी कटिंग घ्यायची आहे, झाडाचं रोप बनतंच. पाणी द्यायचं कंटेनरला आणि हा कंटेनर जो आहे तो तुम्हाला कोवळ्या सूर्यप्रकाशात ठेवायचा आहे. कटिंग डेव्हलप होते. या पद्धतीने आपण स्टेम कटिंग पासून म्हणजेच गोकर्णीच्या झाडाच्या फांदीपासून त्याचं रोप बनवू शकतो.